मंडळी, हा घरगुती उपाय करा आणि कोरडा खोकला विसरून जा. खोकल्याचे आपण बघतो दोन मुख्य प्रकार असतात. एक म्हणजे कफ आणि कफामुळे होणारा खोकला, दुसरा म्हणजे कोरडा खोकला. कफाचा खोकला तुमचा जातो, परंतु कोरडा खोकला लवकर जात नाही. आपण बघतो अनेकांना महिना, 2 महिने, 4 महिने खोकताना आपण बघतो. तर ह्या खोकल्यासाठी अत्यंत चांगला घरगुती हा उपाय आहे आणि याने 100% हा खोकला निघून जातो. बघा, खोकत असताना तुम्हाला अनेक साऱ्या व्याधींना सामोरं जावं लागतं. छातीमध्ये तुमच्या अनेक वेळा वेदना होतात, कारण खूप दिवसाचा हा खोकला झाला की तुम्हाला खोकताना देखील त्रास होतो, तुमचा छातीचा पिंजरा देखील दुखू लागतो. आणि म्हणून असा खोकला जर झाला असेल, हा कोरडा खोकला तुम्हाला असेल, तर हा उपाय जो आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहोत हा अत्यंत चांगला आहे, प्रभावी आहे. शिवाय घरगुती कुठलाही साईड इफेक्ट नाही. घरातील 3 पदार्थ तुम्हाला वापरायचे आहेत. पहिला जो पदार्थ तुम्हाला दिसतोय स्क्रीनवरती आहे सेंद्रिय प्रकारचा गूळ, ऑर्गॅनिक जागेरी. हल्ली किराणा मालाच्या दुकानावर तुम्हाला सगळीकडे हा सेंद्रिय गूळ उपलब्ध होतो. सेंद्रिय गुळाचे त्याचे स्वतःचे असे जे फायदे आहेत ते तुमच्या शरीरासाठी चांगले असतात आणि म्हणून याचा एक खडा आपण रोज जर चघळून खाल्ला तर तुमच्या शरीरासाठी, तुमच्या पचनासाठी अत्यंत चांगला आहे. कोरडा खोकल्यामध्ये आजच्या उपायामध्ये आपण याचा 1 चमचा उपयोग करून घेणार आहोत. आता दुसरा पदार्थ देखील तितकाच शक्तिशाली आहे, ते म्हणजे सुंठ. इंग्रजीमध्ये याला आपण ड्राय जिंजर म्हणतो, म्हणजेच जेव्हा आलं वाळवलं जातं तेव्हा याला सुंठ असं म्हणतात. ही सुंठ किचनमध्ये तुमच्या उपलब्ध असते. सुंठेमध्ये अनेक अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत, अनेक खनिजं आहेत आणि या खनिजाच्या गुणधर्मामुळे तुमचा कोरडा खोकला बसण्यामध्ये, बंद होण्यामध्ये अत्यंत चांगला उपयोग पाव चमचा आपल्याला यासाठी घ्यायचा आहे. आता अजून तिसरा पदार्थ जर बघायचा झाला तर ती आहे काळी मिरी. ती देखील तुमच्या किचनमध्ये उपलब्ध असते, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये उपलब्ध आहे. अँटीबॅक्टेरियल आहे, अँटी इन्फेक्टंट आहे. आणि बघा, ओला खोकला जर असेल म्हणजे कफयुक्त खोकल्यामध्ये देखील काळी मिरीचा चांगला उपयोग करता येतो. या ठिकाणी देखील आपण काळी मिरी वापरणार आहोत आणि ही काळी मिरी जास्त न वापरता उष्ण असल्यामुळे 5 ते 6 एका वेळेच्या उपायासाठी किंवा 2-3 वेळा तुम्ही हे उपाय करणार तर 5 ते 6 घेणार. चौथा पदार्थ अत्यंत प्रभावी आणि ज्येष्ठ मध याला असं म्हणतात, ते लिकोराइज पावडर. ही जी तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होणार, मेडिकलमध्ये तुम्हाला मिळते किंवा आयुर्वेदिक स्टोअरमध्ये देखील तुम्हाला मिळणार आहे. बघा, अशा प्रकारे ज्येष्ठ मधाच्या कांड्या असतात. कांड्या घेऊ नका, तर डायरेक्ट तुम्हाला पावडर देखील हल्ली मोठ्या किराणा मालाच्या दुकानात देखील ज्येष्ठ मधाची पावडर जर तुम्ही मागितली तर मिळत असते. खोकल्यावरचं सगळ्यात प्रभावी जर तुम्ही कुठलं औषध म्हणाल घरगुती किंवा आयुर्वेदिक तर ते आहे ज्येष्ठ मध. बघा, ज्येष्ठ मधाची कांडी किंवा हे मिश्रण चघळून जरी खाल्लं तरी खोकल्यामध्ये उपयोग होत असतो. आता बघा, पाव चमचा आपण ज्येष्ठ मध पावडर घेतलेली आहे. हे सगळं मिश्रण आपण काय केलंय, खलबत्त्यामध्ये घेतलेलं आहे. हे एकजीव आपल्याला करायचं आहे कुटून. जेव्हा हे 4ही पदार्थ एकत्र येतात तेव्हा अत्यंत प्रभावी असा खोकल्यावरचा तुमचा उपाय तयार होणार आहे. ही झाली आपली एकत्रित केलेली पावडर. बघा, ही देखील हळूहळू तुम्ही थोडी जर खाल्ली, चघळून खाल्ली तरी देखील फरक पडतो. मंडळी, खोकला घालवण्यासाठी अजून एक महत्त्वाचा पदार्थ याच्यात ॲड करू, जो खोकला तुमचा कोरडा असू दे किंवा कफाचा असू दे अत्यंत चांगला उपयोग असतो, ते म्हणजे मध. घरगुती प्रकारचं मध किंवा चांगल्या कंपनीचं मध घ्या. अर्धा चमचा मध या सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स करा. बघा, झाला आपला उपाय. अत्यंत प्रभावी हा उपाय एकजीव करून घ्या. आता जुने लोक याला चाटण असं म्हणायचे. बघा, घरगुती जुन्या लोकांना तुम्ही विचारा चाटण काय असतं, तर हे चाटण जर तुम्ही खायला घेतलं, हे चाटण तुम्ही दिलं, अगदी 1.5 वर्षाच्या मुलापासून वृद्ध व्यक्तीपर्यंत कोणीही हा उपाय करू शकतो. हे काय करायचं, एकदम गिळून घ्यायचं नाही, तर चाटायचं आहे. तुमच्या जिभेवरून तुमच्या घशामध्ये हे जास्त वेळ टिकलं पाहिजे. याचा उपयोग सकाळी 1 वेळेस, दुपारी आणि संध्याकाळी 3 वेळा जर हे चाटण केलं, सलग 3 दिवस तुम्ही हा उपाय केला तर कोरडा खोकला कुठल्याच्या कुठे निघून जाणार आहे. अत्यंत साधा, घरगुती, कुठलाही साईड इफेक्ट नसलेला हा उपाय करा. कोरडा खोकला तुमचा क्षणात नाहीसा होणार. म्हणजे अशाच प्रकारचे तुम्हाला खात्रीशीर व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचं ऑल अराउंड आयुर्वेद